हेलो गाइस तो ना कोकणी कोकणी सॉरी. हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू व्लॉग. आज असा शिवरात्र म्हणून आम्ही आज वैतू भाऊच्या खडपार. ही बघ ही सगळी मंडळी आहे सरा. आणि तो कुत्रो येता तो कुत्रो येता. चला या नू. चला या. बरं आम्ही डोंगरात राहता बराच वयर राहते उलटा भाऊचा कडं आणि थंयसर एक शिव मंदिर हा. त्यात आम्ही वयतू. आमच्या घरा फाटल्यान ना पालयात आता तर वयर डोंगरार पडटा. आमकां डोंगर वयर डोंगर कापूंक नाका. डोंगर चढत वर वचपाक जाय. आणि ही आमची फाटल्यान टीम येता. तोंड घे मरे खंय म्हाका. ही फाटल्यान टीम येता. सगळे पैसर ही मंडळी जमत जमत वैता. बघा हयसून आता ही सगळी डोंगरार ह्या स्टार्ट झालो. सोबत चढावती काढीत जाता जाय. बघा कितक्या ऊज आता सोबत खाचकड आहे सर. कोणाय केली बघा बारीक बारीक हप्पाणा केलेली. काजीची जागा आजी तानारले मुठ्ठे लागतले. बघा बाबडो आहे थकलो येता आणि मग थकता. ऑलमोस्ट पावलो ते देवळाकडे. का देऊळ दिसता बारीक. तर आता आम्ही पावलेलो आहो आणि त्या देऊळ दिसता बारीकसा. आता आमचा शंकराचा देऊळ आणि आता आम्ही वर येतलो. ती दिसता ती माझी शाळेची भूमिका इंग्लिश स्कूल. मी ते तू काय वाटतं मी निघतोय ते तू नू येत आज खूप लोक येतले. तर वाहत सारखी दिसता माझी. झूम करून दाखवतो. ती दिसता ती माझी शाळा. आणि आता ही आयडियल शाळा बारीक दिसती. उडली आपण अजून दिसता बारी 3 मजली हा. त्याच्या आडल्यान बिल्डिंग हा ती. त्यांच्या वरती महालक्ष्मीचा देव. मी सर स्केच काढतोय. शंकराचा स्केच आदियोगीचा स्केच काढतो. ते येते लिस्ट चॅनलला देऊ जाणार. बघा येतला याच्या चॅनलला स्केच विथ SM आर्ट. स्केच विथ SM आर्टचे ह्यो लॉग येतलो. मिनी लॉग येतलो ह्यो माझो दुसरो हिंदीन. तो तुम्ही बघू शकतात. मी लिंक घालतो इथून. आयज ह्यो बबली आमचो लॉग करता. बबलीन सूत्रधार घेतलेला ह्या लॉगाचा आणि आज तो लॉग करता. तर आम्ही आता पावलेलो आहो. आता वर ते गेले बाकीचे. ते बघा ते वर गेले. आम्ही हयर तो. तर ह्या तुमका वर दिसतात शंकराचं देऊळ भाऊच्या खडपारचा म्हणतात. तर ह्या देऊळ आता आम्ही वर वयतलो. चला. तर आम्ही पावलेलो असू आणि पहिली आमकां मेळटा गणपतीचा देऊळ आणि त्याच्या फाटल्यान असा शिवलिंग. तर आम्ही आता थंय वचया. गणपतीचा देऊळ न्हू. ह्या देऊळ न्हू तेका कोणाक तरी खडपान एक गणपतीची मूर्ती दिसलेली. तुमका दिसता. तर एक तर पहिली एक खडा बांधला. ह्या मंदिर पहिली नसला. म्हणजे आमच्यात लोकांक कोणाक तरी एक भितर गणपतीचं एक ह्या दिसली मूर्ती कशी दिसली त्या खडपान दिसली जी आपण नॅचरली येयली. सो मग हे मंदिर बांधला आणि ते फोटो बी हाडून आता पुजपाक लागले. तर हे असलं गणपतीचं मंदिर. आता ह्याच्या फाटल्यान असा शंकराचं मंदिर शिवलिंग असा. तर थंय तसे या. चल
तर ह्या श्री काशी विश्वनाथ मंदिर ह्या देवळाचं नाव, या मंदिराचं नाव. आणि ह्या पालिया गावान डोंगराचेर हा, सायडीन तुम्ही बघू शकतात. तर ह्यो आमचं पालिये गाव हे दिसतं तर तुमका सगळं पालिये गाव असे सारखं निसर्गरम्य असं ह्यो गाव असा. आणि ह्या हयसर ह्यो मंदिर आसा. हयसर उभे राहून तुम्ही फुल पालिये भूमिका देऊळ आता सुद्धा दिसता, आयडियल शाळा दिसता, हे सगळं पालिये गाव दिसतं, हयसून डोंगर दिसतात. तर ह्या मंदिराचं नाव श्री काशी विश्वनाथ मंदिर. आणि हे जे तुमकां दिसता ते गणपतीचं देऊळ बारीकशें केल्लेला आणि फाटल्यान आसा तो शिवलिंग आसा. आणि थंय शंकराचं मंदिर आसा. पुढे एक नंदी आसा. आणि हयसर काय आलं एक हेजी स्टोरी आहा कशी हयसर पयलीं ह्या देऊळ नासला, हे बांदून नासला. तांकां कोणाक तरी आमच्या सांग खडपान एक तांकां मूर्ती जी गणपती अशी गणपतीची आणि मागीर थंयसर तेंच्यांनी तो गणपतीचा देऊळ. हां, तर खडपान तांकां मूर्ती दिसली, तांकां गणपती कसो दिसलो. आणि मागीर तेंच्यांनी फूल सांगलें आणि मागीर हय मंदिर बांदलें. पयलीं नासला, पयलीं फक्त शिवलिंग आसला. तर आता ह्यो आमचो विघ्नेश आहा तो ह्या मंदिराबद्दल थोडी हिस्ट्री सांगतलो. ह्या मंदिराची म्हटल्यार देऊळ कसं, देवळाची स्थापना कशी झाली, लिंगाची स्थापना कशी झाली, त्याची हिस्ट्री सांगतो. सांग. आणि आता थंय लिंग मानला न्हू, थंयसर पयलीं शेत लायत आसले, थंय लिंग बीन काय नासला, ते शेत लायत. आणि खंटा एक मूर्ती मेळ्ळी. मागीर ती काशी कोतांनी विचारली की हय देऊळ बांदू शकतो आमी. मागीर देऊळ बांदला आणि हय मूर्ती ती स्थापन केली आणि थंयच्यान थंयसर पूजा करतात. आणि ह्या मंदिराची स्थापना 1950 साली झाली. आणि विष्णू पांडुरंग परब ह्यांच्यांनी त्या टायमार हेची स्थापना केल्ली. आणि त्यांची आता फुडली पिढी हा ती आता हेजी पुजेचं वगैरे ते बघतात. ती आता भितर नात आता आजच चालू झालेली हा, तुमकां आयकपाक येता आसतलें, आजच चालू जाली. तर अशें आमी आयज महाशिवरात्र तुमकां हॅपी महाशिवरात्री. आणि अशें आमी डोंगर चडून वयर दिलो. आमच्या घराच्या फाटल्यानच ह्या डोंगर आहा आणि थंय ह्या देवूळ आसा. ह्या सो ह्यो आसलो आमचो लॉग, गांवठी कोंकणी लॉग. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या SM आर्ट गोवा चॅनलला सबस्क्राईब करा. माझं नाव विघ्नेश विष्णू परब. माझं नाव चरित प्रदीप परब. माझं नाव सार्थक संजय बुडके. तर हे आले हयसर सकाळच्यान हे काम करीन आणि ह्यो तीर्थ वाटपाक आलो आणि तो प्रसाद दिवपाक आलो. तर हे आता खूप लोक येतात हयसर, म्हणजे चालू असतं सकाळच्यान स्टार्ट. प्रसाद बीन घाललो, पाया पडलो, प्रसाद खाल्लो आणि आता आम्ही घरा वयतू. या डोंगर अवकाश वयता पडटला. तुम्ही जर आयज इल्यात हयसर ह्या मंदिरान इल्यात ह्या आज मंदिरान इल्यात जाल्यार तुम्ही ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि SM आर्ट गोवा सबस्क्राईब करा. आता आम्ही असलो भाऊच्या कडपार म्हणजे काशी विश्वनाथ मंदिरान. आता आम्ही वयतू सकल महादेवाच्या देवळान का असा भूमिका वेताळाच्या सायडीन. भैया आता फुलवाली हेल्प करता. तिने आमकां डिस्काउंट दिल्लो म्हणा. ती निमराचे टेबल उखलून सावळेन दवरता. सकाळच्यान बसली बाबडी, सांज तगत बसतली. हॅलो गाईज, आम्ही आज शिवरात्रेक आणि एक देवळान वयतू, कल्ल्याता महादेवाच्या देवळान वयतू. आणि आमच्या वांगडा असत आमचे डेलीचे पाहुणे. सोडून संगम भैया आयज त्यांनी सूत्रसंचलन सगळं आमचेर दिल्लेला असा म्हणान आयज आम्ही ह्यो ब्लॉग करतो. तर आता आम्ही भूमिका टेम्पलाकडे पावलेलो तर आता आम्ही पावलेलो असो आमच्या मेन देवळाकडे, भूमिका टेम्पलाकडे. तर तुमका आता आम्ही तेचो फाटल्यान स्ट्रक्चर दाखयतू. हो असा देवळाचो आर्किटेक्ट. पब्लिक आयज काहीतरी हाडपाक वयतासो दिसता. काडपाक वयता पुरो नका देवळान. हय सारक्या. आणि एक वयताना वाटेर एक देऊळ मेळटा. हयच्यान आमची तरंगा वयतात शिगम्याच्या टायमार. आम्ही माझा फुडला सूत्रसंचालन विनायकाच्या हस्ते करतोय. तर आता आम्ही ऑलमोस्ट पावलेलो असू त्या देवळाकडे
आणि या फाटल्यान दिसता न्हू ता सोन्याचं झाड म्हटल्या आपट्याचं झाड. काय तर दसऱ्याक काढतात. ते दसऱ्याक काढतात. लुटतात ता झाड या. तर आम्ही आता या देवळाकडे पावलेलो असू. तुमका आता मी त्या भितरल्यान दाखवतो. हे असले आमची दोन्ही देवळा, महादेवाचा देऊळ आणि भाऊचा खडप. आणि आमच्या ब्लॉगाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.